शरद पवार आपल्या मर्जीनुसार पक्ष चालवतात. अजित पवार गटाचा सर्वात मोठा दावा, सोमवारी पुन्हा सुनावणी. पक्षाचा राष्ट्रीय दर्जा गेल्यामुळे आमदारांची संख्या महत्त्वाची आहे आणि आमच्याकडे सर्वाधिक आमदार असल्याचा दावा आणि अजित पवार गटाने केला आहे. तसेच शरद पवार हे आपल्या मर्जीनुसार पक्ष चालवतात आणि जयंत पाटील यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्तीच बेकायदेशीर असल्याचा दावाही अजित पवार गटाने केला. दरम्यान यावर सोमवारी पुन्हा सुनावणी होणार असून अजित पवार गट पुन्हा युक्तिवाद करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर आज सर्वात मोठी सुनावणी पार पडली. निवडणूक आयोगात राष्ट्रवादी कोणाची घड्या हे चिन्ह नेमकं कोणाला मिळणार याबाबत सुनावणी झाली. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे स्वतः नवी दिल्लीत सुनावणीला उपस्थित होते. त्यामुळे शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना आज निवडणूक आयोगात रंगला. शरद पवार यांच्याकडून अभिषेक मनू सिंघवी तर अजित पवार गटाकडून नीरज किशन कौल आणि मणिंदर सिंह हे युक्तिवाद करत आहेत. महाराष्ट्राच्या पुढच्या राजकारणाच्या दृष्टीनं पक्षावर नेमकं कोणाचं वर्चस्व राहणार याचं उत्तर या सुनावणीत मिळणार आहे.